नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मंडळी, आता दिवाळीच्या फराळाची सुरुवात झालेली आहे। तर सुरेखाला विचारूया, ती आज बरंचसं साहित्य घेतलं आहे, तर ती आज काय बनवणार आहे। तर तिला आपण आता विचारूया, सुरेखा आजची काय रेसिपी काय बनवणार आहे? दिवाळीचा कोणता पदार्थ बनवणार आहेस? दिवाळीचा मेन पदार्थ बनवणार आहे चकली। मंडळी बघा, ती आज दिवाळीचा मेन पदार्थ चकली बनवते। तर चकलीसाठी तिने एवढं सारं साहित्य घेतलंय, तर तिला विचारूया तिने काय काय घेतलंय ते सांग भाऊ, काय काय घेतलंयस ते? साहित्य सगळं घेतलंय। हे तांदूळ मी घेतले वाटीच्या प्रमाणाने। ही वाटी घेतली, या वाटीने 4 वाट्या तांदूळ घेतले। त्याप्रमाणे ही चणा डाळ आहे, 2 वाट्या चणा डाळ। त्यानंतर ही 1 वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी आहे उडीद डाळ। तसं हे प्रमाण घेतलेलं आहे। त्यानंतर हे पोहे ह्याच वाटीने घेतले आहेत। पोहे 1 वाटी, साबुदाणा अर्धी वाटी, जिरं 2 चमचे आणि धने 2 चमचे। मंडळी बघा, एवढं सारं साहित्य तिने घेतलेलं आहे आणि आता ते सगळे भाजणी करून घेणार आहे। मी धुवून घेतलंय, स्वच्छ धुवून वेगवेगळं धुतलं आणि वाळवलं चांगलं। आपल्या घरातच वाळवायचं, पंख्याखाली वगैरे। आणि ते सगळं डाळी आणि तांदूळ वाळवलं एवढंच, आणि हे असंच घेतलेलं आहे। तर आता मी सगळं ते भाजून घेते, एक एक करून भाजून घेते। तर मंडळी, दरवर्षी ती चकली घरीच बनवत असते आणि अशी छान बनवते ना की आपण बाजारात जशी विकत घेतो त्याच्यापेक्षाही भारी बनवते ती। तर चला बघूया ती ती काय काय करते ती प्रोसेस। आता मी पहिली चणा डाळ भाजते, बारीक म्हणजे छोट्या गॅसवर भाजून घ्यायची। जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर ते खालून करपू शकते। कमी गॅस ठेवायचा। हे बघा, ही डाळ आता अशी खमंग छान भाजली आहे बघा, हलकेसे डाग आले आहेत। तर बारीक गॅसवर, मंद गॅसवर भाजून घ्यायची। छान भाजली, मी आता काढून घेते। हे सुपामध्ये टाकते मी, कारण नाहीतर असं पाणी पकडतं, मॉइश्चर पकडतं। त्यामुळे हे सूप आहे, त्या सुपामध्ये टाकली आहे मी थंड। आता मूग डाळ टाकते, मूग डाळ भाजून घेते। ती पण तशी हलकी भाजून घ्यायची, म्हणजे डाळ येईपर्यंत बारीक गॅसवर। सगळ्या डाळी अशा खमंग तशाच भाजायच्या। हे बघा, आता तांदूळ पण बघा थोडासा हलकासा कलर बदलला आहे। तांदूळ जास्त करपवायचे नाही, थोडासा हलका कलर बदलला पाहिजे। आणि एखादा तांदूळ आपण ताटाखाली बघायचा कडक लागतो का, तर डाळी पण बघायचे, खाते खाऊन बघायची डाळ पण एखादी। आणि आता मी उतरून घेते तांदूळ। आता हे तांदळाची पण शेवटची बॅच भाजून झालेली आहे। तर हे बघा, हे सगळं मी एक एक करून भाजून घेतले। आता हे राहिलेलं जे साहित्य आहे, साबुदाणे, पोहे, जिरं आणि धणे, ते आता मी भाजून घेते। तर मंडळी, आपण भाजणी भाजली होती चकलीची, तर त्याचं मी गिरणीतून पीठ दळून आणलंय बघा। असं जाडसर थोडंसं ठेवायचं, आपले बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ जसं असतं जाडसर थोडंसं, तसं ठेवलेलं आहे। तर आता आपण या भाजणीमध्ये तेल टाकणार आहोत, गरम एकदम कडकडीत करून। तर हे वाटीभर मी तेल घेतलंय, ते मी आता गॅसवर गरम करते एका पातेल्यामध्ये। चला, आता आपण हे तेल पण गरम झालेलं आहे चांगलं। तर तेल आपण तापलंय कसं ओळखायचं, तर हे पीठ टाकायचं जरासं। हे बघा, तेल चांगलं तापलेलं आहे।
मी आता हे तेल या पिठामध्ये टाकते. असं तेल सगळं चांगलं लावून घ्यायचं पिठाला. पहिलं सुरुवातीला चमच्यानेच ढवळायचं. तर मंडळी, चकली आपल्याला खातेवर खूप गोड लागते, तिखट लागते, पण त्याची करण्याची कला खूप एकदम वेगळी आहे आणि ती प्रत्येकाला जमत नाही. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि ती प्रत्येकाला जमत नाही. प्रत्येकाची पद्धत वेगळी, प्रत्येकाला जमतेच असं नाही. तर आता हे आपण सगळं पिठाला तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित गरम असते असं चमच्याने एकजीव करायचा. आणि आता मी हाताने सगळ्या पिठाला तेल लावून घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही फक्त आमच्या पद्धतीने एकदा करून बघा, तुमची चकली कुरकुरीतच होणार आहे. बरोबर ना? कुरकुरीत, खुसखुशीत. कुरकुरीत होऊन उपयोग नाही, खुसखुशीत पण पाहिजे. आता आपण हे सगळं पिठाला तेल लावून घेऊ. हे सगळ्या पिठाला तेल चोळून घेतलं चांगलं. हे बघा, पिठाचा कलरही बदलला. आणि ते ओळखायचं कसं, ते बघा, मूठ अशी दाबून बघायची. हे बघा, असा लाडू वळतो, असं पीठ झालं पाहिजे. तर आता हे आपण त्याच्यामध्ये आता सगळं आता मसाले वगैरे टाकायचे आहेत आपल्याला, पण गरम पाण्यामध्ये उकळवायचे आहेत आपल्याला मसाले टाकायला. हे पिठाला सगळं तेल लावून घेतलं. तर आपण चकलीचं पीठ ह्या भांड्यानेच घेतलं होतं. तर 2 भांडे मी चकलीचं पीठ घेतलं होतं. तर 1 भांडं पाणी घ्यायचं, मोजूनच पाणी घ्यायचं. नंतर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं कोमट पाणी करून आपण नंतर घेऊ शकतो, पण हे मी 1 भांडं पाणी घेतलं. आता त्याला चांगली उकळी येऊ दे, चांगलं पाणी गरम झालं पाहिजे. आता आपण पाण्यात टाकण्यासाठी हे सगळे मसाले घेतलेले आहेत. पाणी इकडे मी गरम करत ठेवलं आहे. तर हा मालवणी मसाला आहे, हे 4 चमचे तीळ आहे, हे मीठ आहे, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. अर्धा चमचा हिंग, 1 चमचा ओवा आणि हळद आहे, त्यातला अर्धा चमचा हळद टाकणार आहे. एवढे मसाले मी पाण्यात टाकणार, ते उकळून घेणार चांगले. तर आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. तर त्यात आपण एक एक करून हे मसाले टाकू. तर हे 4 चमचे मी तीळ घेतले आहेत, ते तीळ टाकते. त्यानंतर हा अर्धा चमचा ओवा घेतला आहे, ओवा टाकते. हळद टाकायची. त्यानंतर हा हिंग घेतला आहे, तो टाकते हिंग. हा मालवणी मसाला आहे, तो मसाला टाकते. आणि हे मीठ आहे, मीठ कमी जास्त तुमच्या चवीनुसार टाका. तर हे सगळं चांगलं उकळलं पाहिजे. पाण्याला पण चांगली उकळी आली आहे. मी आता गॅस करते बंद आणि हे पाणी सगळं मी ह्या पिठामध्ये ओतणार आहे. हळू थोडं थोडं लागेल तसंच ओतायचं, कमी जास्त होऊ शकतं. सगळं लागणार आहे पाणी, पण मी थोडं थोडं टाकते. पीठ गरम असतं, त्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं. खूप गरम आहे सध्या पीठ आणि हे पाणी. हे सगळं पिठामध्ये बसलंय बघा पाणी. अजून लागलंच तर आपण थोडं कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्याने पीठ भिजवायचं. तर हे आता आपण पीठ असं आपण थोडं, हे आता गरम आहे खूप, तर त्याच्यामध्ये खूप गरम अशी वाफ आहे, तर आपण ती वाफ आतमध्येच राहायला पाहिजे. त्यासाठी आपण
15-20 मिनटं आपण झाकून ठेवू असंच. त्याच्यावर झाकण ठेवते मी आणि 15-20 मिनटानंतर आपण बघू. आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं ते बघू झालं की. ते बघा या ताटाला पण पाणी सुटलं आहे. चांगलं असं त्याला वाफ बसली पाहिजे आतमध्ये. नाही थोडं गरमच आहे. बघा पीठ अजूनही थोडं गरम आहे पण असं कोमट असते आपण मळून घ्यायचं. तर आता लागेल तसं थोडं थोडं कोमट पाणी वापरायचं. मोकळं करून घ्यायचं असं चांगलं. हे आता पीठ आम्ही व्यवस्थित मळून घेतलं आहे बघा. हे बघा छान असं मळलं आहे. भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं पीठ. बघा छान असं पीठ मळलेलं आहे. तर आपण त्याची आता चकली पाडून घेऊ. त्यातला मी अर्धा गोळा घेते. तर आता हे भांडं आहे चकलीचं. त्यात मी चकती टाकली आहे. थोडं तेल लावून घेतलं आहे आतून. आता हे पीठ भरायचं आणि घट्ट पीठ दाबून भरायचं आतमध्ये. पोकळ राहायला नाही पाहिजे. घट्ट म्हणजे हवा जायला नाही पाहिजे आतमध्ये. आणि हा झाक तर बघा ह्या आपण सगळ्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता एक एक करून आपण सगळ्या तळून घेऊ. बघा मंडळी, एक नंबर अशी खमंग चकली आपली तयार झालेली आहे. तर मंडळी, या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.